नमस्कार, मी प्रिया आणि आपल्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत कापूर आणि ओव्याची पोटली. या पोटलीमुळे आपल्याला ऑक्सिजन लेवल वाढण्यास मदत होते. तसेच सर्दीसाठीही ही पोटली खूप यूजफुल अशी आहे. चला तर मग बघूया आपल्याला यासाठी काय काय लागणार आहे. तर इथे मी कापूर घेतलेले आहेत. मी 2 प्रकारचे कापूर घेतलेत. एक आपला नॉर्मल कापूर असतो तो आणि दुसरा हा भीमसेन कापूर आहे. हे मी ओवा घेतला आहे, नॉर्मल आपला जो आपण नेहमी यूज करतो तो, आणि हा रुमाल. तर यामध्ये आता मी ओवा टाकणार आहे. ओवा आपल्याला चांगला क्रश करून टाकायचा आहे. कापूर पण आपल्याला अशाच प्रकारे क्रश करून टाकायचं आहे व ही पोटली आपल्याला चांगल्या प्रकारे बांधून घ्यायची आहे. पोटली चांगल्या प्रकारे बांधून झाली की याचा आपल्याला वास घ्यायचा आहे. जेवढा टाईम तुम्हाला दिवसभरातून जमेल तेवढा याचा वास तुम्ही घेऊ शकता आणि ही पोटली 4 ते 5 दिवस आरामात तुम्ही यूज करू शकता. तसेच आत्ताच्या या कोरोनाच्या काळात ही पोटली खूप जास्त यूजफुल अशी आहे. तसेच ही पोटली एक आयुर्वेदिक असल्यामुळे याचा काहीही साईड इफेक्ट होणार नाही आहे आपल्याला. तर नक्की तुम्ही करून बघा आणि तुम्ही सर्वांनी स्वतःची काळजी घ्या. बाय बाय, टेक केअर.